इंद्रेकर आमचा ओन यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आज जाऊचा असा थोडासा फिरासाठी म्हटल्यानंतर जवळच आपल्या रामगड गाव कणकवलीपासून एक 9-10 किलोमीटर अंतरावरती असा. तर त्या रामगडच्या तिकडे एक शिवाजी महाराजांच्या काळातलो ऐतिहासिक एक किल्लो असा. तर तो बरेच दिवस मी म्हणजे याच्या अगोदर पण मी मित्रांना बोललेलो आहे की मागं तो बघूचो असा. तर त्या किल्ल्यावरची म्हणजे किल्ल्याकडे जाऊन किल्ल्याची माहिती माका माहीत नाही, पण ज्यांका त्या माझ्या मित्रांना माहिती असतात तर माहिती घेऊ भेटतात. नाहीतर मग तिकडची तुमका निसर्ग काही दाखवू शकते किंवा तो गड किल्लो दाखवू शकते आणि तो माका दाखवतो असा. तर त्यासाठी मी नितेश, आपली रोजची जी असा, मी नितेश, रोहित असा, त्याच्यानंतर तेजस असा आणि आपलं भैया खाली वाट बघतात. तर चला मग लवकर जाऊया. दुपारचे वाजले असं 3:30 आणि ऊन तर भरपूर लागता. जाऊया मग. अरे बिट्टो बघा सगळे झोपेतला उठा निघा. चला पटकन. तर चला मग बाहेर पडले सगळे. आपल्यासोबत असा भैया असा, नितेश असा, तेजगी असा, काय बघा रोहित असा. रोहितचं गॉगल काय 2000 तू गॉगल काय गेलो होते मुन्ना कारण सध्याच नाही रे. लुकेची पार्टी होती. ते कशा ऐकून लुकेची पार्टी होती. आपण पहिले गेलो होतो. पण कशा थेच जाऊचा तिकडे कोण नाही रे, घाबरा नको. तू कशा पोलीस घाबरत चले पत्रा. तर मित्रांनो, मी आणि माझे मित्र रामगडला जायला निघालो. कणकवली ते रामगड हा प्रवास जवळजवळ 10 ते 12 किलोमीटर अंतरावरचा आहे. मालवण तालुक्यातील रामगड हे छोटंसं गाव अगदी सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात आहे. आणि अशा या निसर्गरम्य वातावरणात महाराजांच्या तिकडे रामगड किल्ला देखील आहे. आणि आज तोच किल्ला आम्ही पाहण्यासाठी जात आहोत. बऱ्याच वेळानंतर आम्ही रामगड बाजारपेठेत आलो. किल्ल्यावरती जाण्याची वाट आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही थोडं पुढे आलो. काय म्हणणार, मला माहित नाही ना पुढचं काय ते. मला माहिती आहे. चलत आहे ना थँक्यू. सर्व्हिसिंग सेंटर तर आहे ना. मी गाडी घ्यायला लावची लागतात ती का हो, गाडी जात नाही पुढे. तर आता मित्रांनो, रामगडात तर आम्ही पोहोचलो आणि रामगडच्या गडाच्या खाली शेतीचे आपले कोपरे असतात. कोपऱ्याच्या इथे आम्ही बाईक लावलो, कारण काय इकडे पुढे वाट नाही जाऊसाठी, काय वाट असं चलत जाऊचा. त्यामुळे आता बघूया. भैया गाणी तेजसला माहिती आहे. हो येऊ ना, बघूया भैया आणि तेजस असं पण घेतले आहे थोडी. जाऊचे ना वर, आम्ही वर जाऊचे ना.
नाव काय तिचा किती खायच्या शाळेत दुर्गवीर प्रतिष्ठान श्री रवळनाथ मंदिराकडे मल्लिकार्जुन मंदिराकडे किल्ले रामगडीकडे ही 2 मंदिर असत. आता भैयाचा शॉर्ट व्हिडिओचा मध्ये दिला आता बघा. तर अशी ही पायवाट गावच्या ठिकाणी म्हणा नको किल्ल्यावरती जाताना असंच आपल्या पायवाट काटेरी जंगल झाडा झुडपा सगळी पार करून जाऊची लागतात. पुढे चल आमका रस्तो माहित नाही बाबा. आता पायवाट त्याच्यात भैया कसं शॉर्ट व्हिडिओ बनवता त्यामुळे पुढे पाठी आमच्या नसता. हो बघा वरती गेल्यानंतर पाण्याची टाकी लागता आणि हा बघा आपण आलो आहे. हे बघा नमुक झाला. हे बघा नदी गड नदी ना कैची नदी माहित नाही बघा आपल्या एकदम आपण उंचावरती दाखवतोय. झूम करून बघूया आपल्या कॅमेऱ्यात दिसला तर रस्त्यावरती ती बघा गाडी जाता जे आपण रस्त्यावर नाही इल्ला त्या रस्त्यावर मुग झाला. भैयाचा ना लवकर व्हायचा नाही. तर आपण आता मुख्य प्रवेशद्वाराकडे येला आणि इकडे काहीतरी सूचना फलक वगैरे काहीतरी असत त्याच्यावरती पण तुम्ही जरा लक्ष टाका. बघा गडाचे मुख्य प्रवेशद्वार त्यानंतर इकडे किल्ले रामगड सूचना आम्ही बोलले त्याप्रमाणे वाचा आणि त्या नियम असतील त्या नियमांचं पालन करा आणि नंतरच गडावरती या. मित्रांनो प्रवेशद्वारकडून आतमध्ये आल्यानंतर ही जी जागा आहे या जागेवरती महाराजांचे सैन्य महाराजांचे पहारेकरी इथे उभे राहून ह्या किल्ल्याची संरक्षण करायचे या किल्ल्याची रखवाली करायची. प्रत्येक सूचना दिलेली असत त्यानंतर नियमांचे पालन करणं. इकडे कचराकुंडी आहे कचराकुंडीत तुम्ही काय असेल पाण्याची बॉटल खा तुमचं काय असत का कचराकुंडीत टाका. तेव्हाचं बांधकाम आता नितेशांना डोळ्यात काहीतरी लागलं आणि त्याच्या मगाशी सांगलं मी आता कसं विरोध दिसतेच हेच गडाच्या आतमध्ये शिरल्यानंतर डाव्या बाजूला उंच उंच पायऱ्या होत्या तर त्या पायऱ्या चढून गडाच्या कडेवरती आम्ही गेलो. कडेवरती आल्यानंतर तिथल्या तटांना काही बारीक मोठे होल सुद्धा होते. तर मोठे होल कशासाठी तर मोठ्या होलातून तोफ ठेवून गडाच्या बाहेरचे जे शत्रू होते त्यांच्यावरती आक्रमण करण्यासाठी ते मोठे होल होते. त्याचसोबत काही बारीक होल सुद्धा होते. तर बारीक होलमधून बंदूक आपली जाण्यासाठी किंवा दूरचा शत्रू बघण्यासाठी हे बारीक होल होते. गड फिरता फिरता आम्हाला गडाच्या मधोमध हे तुळशी वृंदावन सापडलं.
तुळशीवृंदनाच्या वरच्या बाजूला एक दगडात कोरलेली मूर्ती होती. जवळ गेलो बघतो तर काय, आपल्या गणेश बाप्पाची मूर्ती होती. त्या गणेश बाप्पाच्या मूर्तीला नमन करून आम्ही परत गड फिरण्यास गेलो. मित्रांनो, ही जी जागा आहे ही संपूर्ण सपाट जागा आहे. आता या जागेवरती काही झाडं आहेत, त्यामुळे तुम्हाला काही नीट दिसू शकत नाही. पण ह्या जागेवरती महाराजांच्या काळात त्यांचे उत्सव, त्यांचे कार्यक्रम इथे करण्यात येत होते. काय नदी दिसता? हो हो. बराच वेळ गडावरती फिरल्यानंतर आम्हाला दूरवरून काही तोफा दिसल्या. तोफा दिसल्यानंतर मी आणि माझे मित्र आम्ही सगळेच खुश झालो. तसेच तोफांजवळ आम्ही गेलो. तोफांना स्पर्श करून तोफांना नमन करू लागलो. मित्रांनो, 6 एप्रिल 1818 मध्ये ब्रिटिशांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि त्यावेळी या किल्ल्यावरती 21 तोफा आणि 106 तोफगोळे होते. 21 तोफांमधील फक्त 7 तोफा इथे आहेत. बाकीच्या तोफा कुठे गेला काही माहीत नाही. इथे 7 तोफा रिकामी करून उलटे जमिनीत पुरून ठेवण्यात आले आहेत. तोफांच्या बाजूला समाधी आहे, त्याच्यावरतीच राजसदर आहे. गडाच्या पश्चिमेला होळीचा दरवाजा आहे आणि त्या होळीच्या दरवाजाची रचना महाराजांनी अशी केली होती की शत्रूला रोखण्यासाठी तो दरवाजा बनवला होता. हे जे दगड दिसतात त्या एक दगड पडला की ते सगळे दगड पडायचे आणि शत्रूला अडचण व्हायची आतमध्ये येण्यासाठी. त्यामुळे अशी या दरवाजाची रचना केली होती. तर चला मग मित्रांनो, वाजले पण 4:30 आणि मी आणि आपले मित्र चाललो मी आता घरी. आणि हा व्हिडिओ संपवतो, वेळ झालो. या माझ्या छोट्याशा व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असतात तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे काय मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्या व्हिडिओची तुमका नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघताला. आणि असाच सपोर्ट करीत राहा जसा तुम्ही करतास. तर चला मग लवकरच भेटा या येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.